नमस्कार मी डॉक्टर सौ अनघा कुलकर्णी स्वरा भजनी मंडळ ऑनलाईन या संकल्पनेमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते भजन साऱ्यांचे माझ्या सिंगिंग स्टार्सचे तुम्ही सर्वजणी तुमच्या घरामध्ये भजन रेकॉर्ड करता आणि मला पाठवता नियम अटी सूचना या शेवटी दिलेल्या आहेत त्या तुम्ही व्हॉट्सअपवरून मागवून घेऊ शकता आणि तुम्ही सर्वजणी गृहिणी यामध्ये भाग घेऊ शकता अर्थात याला कोणतंही म्युझिक वाजवायचं नाही आणि एकटीनच भजन म्हणायचं नमस्कार नित्य जपती हे एकची नाम नित्य जपती हे एकची नाम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। नामाचे ते कार्य आगळे नामाचे ते कार्य आगळे प्रत्येकाला भास वेगळे प्रत्येकाला भास वेगळे नाम जपता सद्गती मिळे नाम जपता सद्गती मिळे नामाने हो पावन सगळे नामाने हो पावन सगळे श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम कर्म करिता भजति राम कर्म करिता भजति राम मन हे गाऊन नाम मनहिरङ्गते गौननाम नको सम्पत्ति नको धां नको सम्पत् नको धां श्वासतु उमटो नाम श्वासतु नत्या उमटो नाम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम पावन भूमि गोन्दवले ग्राम पावन भूमि गोन्दवले ग्राम अन्नदान गे एथविराम अन्नदान गे एथविराम नामधुनि तु दिसतो राम नामधुनि तू दिसतो राम ब्रह्मचैतन्या प्रणाम ब्रह्मचैतन्यामाता प्रणाम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम नित्यजपति हे एि नाम नित्यजपति हे एि नाम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम धन्यवाद